नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला समोसा संग वडापाव संग खाण्यासाठी एकदम मस्त अशी चटणी बनवून दाखवणार आहे। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। त्यासाठी बघा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे। एवढी कोथिंबीर घेतली बघा, 1 वाटी कोथिंबीर आहे आणि ही मी देठा सकट घेतलेली आहे, हे लक्षात ठेवायचं। त्यात टाकायची आपल्याला चण्याची डाळ आणि शिजवून घेतलेली बघा चण्याची डाळ आहे। तर चण्याची डाळ ही किती आहे बघा, ही अर्ध्या वाटीची अर्धी वाटी आहे। चमच्याने जर मापलं ना तर 5 चमचे भरून चण्याची डाळ घेतलेली आहे आणि आपल्याला ही शिजवूनच घ्यायची बरं का, कच्ची बिच्ची घ्यायची नाहीये। छोटा अर्धा चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या बघा लांबड्या खायच्या, त्या मी तुकडे तुकडे करून घेतलेले। तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची घ्या। 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीप्रमाणे मीठ। आता ह्याच्यामध्ये तुम्ही एक 10 ते 12 पुदिन्याची पानं पण टाकू शकता, तुम्ही टाका, छान लागतं चवीला। पाण्याचा वापर करायचा नाही, आपल्याला हे बारीक करून घ्यायचे। मिक्सरला बघा मी फिरवून घेतलेली आहे। पाण्याचा वापर जरा सुद्धा केला नाही, एकदम बारीक अशी केलेली आहे। तुम्ही दरदरी जरी बंद चालू करून जरी केली तरी पण छान लागते आणि अशा पद्धतीची बिना पाण्याची केली तरी पण छान लागते। फक्त ह्याच्यात तुम्ही 2-3 पानं तरी पुदिन्याची टाका, अजून चव चांगली येईल। रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राइब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।